हाय हॅलो नमस्कार, मी दर्शना तांबोई, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आजच्या आपल्या टुडे स्पेशलच्या एपिसोडमध्ये जी सेलिब्रिटी आली आहे, खरं तर ती खूप फूडी आहे, पण सध्या ती डाएटवर आहे. अरे यार, हे ओपनिंगलाच सांगून टाकलंस. म्हणून आम्ही तिच्यासाठी स्पेशल सॅलड आज इकडे ऑर्डर केलंय. विशू या सिनेमाच्या निमित्तानं आज टीम आमच्या ऑफिसला आली आणि मृण्मयी आपल्यासोबत आहे आणि ती डाएटवर आहे. का मला माहित नाही, मला जाणून घ्यायचंय. खूप स्वागत तुझं टुडे स्पेशलमध्ये. सगळ्यात आधी कशी आहेस? मी मस्त आहे आणि थँक्यू सो मच. मला खूप आनंद होतोय की इथे आल्या आल्या आपण दोघी खायला बसलोय. आय लव्ह इट. म्हणजे सॅलड आहे, पण माझं सॅलडवरही प्रेम आहेच. म्हणजे त्यामुळे कुणाला त्याचं वाईट, तुला वाईट नाही वाटत? अजिबात नाही. मला प्रचंड आवडतात सॅलड्स. मी खूप बनवते सुद्धा, त्यामुळे आय एम व्हेरी हॅपी. पण मी आता सुरुवातीलाच म्हटलं की तू फूडी आहेस, पण तू सध्या डाएटवर आहेस. का तू सध्या डाएटवर आहेस तेही मला सांग. तर मी ऍक्च्युली पहिल्यांदा आयुष्यात वेट ट्रेनिंग करतेय, म्हणजे लिफ्टिंग वेट्स. माझ्या हातावर सगळीकडे कॅलसेस आहेत, ते सगळे फाटलेत. तर ते मला खूप इंटरेस्टिंग वाटतंय. तर त्यामुळे माझ्या ट्रेनरनी मला एका हाय प्रोटीन डाएटवरती आत्ता टाकलंय आणि खूप मजा येते. ऑनेस्टली मी कधीच जिममध्ये जाऊन वेट लिफ्टिंग केलं नव्हतं, पण इट इज व्हेरी एक्साइटिंग आणि यू फील एक्स्ट्रीमली स्ट्रॉंग. मी आतापर्यंत कार्डिओच करत आली आहे. मी माझ्या आयुष्यातली 12 वर्ष बास्केटबॉल खेळत होते, त्यामुळे मला जिमला कधी जावं लागायचं नाही. मग मी कलरीपयट्टू करत होते, त्यामुळे पहिल्यांदा आयुष्यात मी जिममध्ये जाऊन व्यायाम करते आणि इट इज अ लॉट ऑफ फन. आणि त्यामुळे पर्यायाने आय नीड अ हाय प्रोटीन डाएट, कारण मसल बिल्डिंग होणार आहे लवकरच. मी खूप लोकांना मारू शकीन असं, अशी इतकी शक्ती माझ्यात तयार होणार आहे. असं मी करणार नाही अर्थात, पण त्यामुळे त्या दृष्टीने हा डाएट माझ्या ट्रेनरनी आत्ता मला दिलाय, जो अर्थात फार दिवस टिकणार नाहीये. अर्थात त्याच्यात चीट डेज आहेत, पण आज चीट डे नाहीये, त्यामुळे आज सॅलड आहे. पण मग आपण वेट लिफ्टिंग वगैरे करावं की असं छान फिजिक बनवावी, याचा साक्षात्कार तुला कधी झाला अचानक? मला कधीच असं नाजूक हा फील मला काही फारसा पटत नाही. मला असं वाटतं की आपण स्ट्रॉंग असलं पाहिजे आणि आपल्याला स्वतःची काळजी घेता आली पाहिजे मस्त. तर जेव्हा मी बास्केटबॉल खेळायचे तेव्हा आमचा इतका दिवसभरात इतका व्यायाम व्हायचा, म्हणजे मी नॅशनल्स पण खेळली आहे. तर तेव्हा आम्ही लिटरली दिवसात 8-8 तास ट्रेन करायचो. तर तेव्हा ऑब्व्हियसली एन्ड्युरन्स, फिटनेस हे सगळं एका वेगळ्या लेवलवर होतं. मग मी अभिनय क्षेत्रात आले, त्यामुळे बास्केटबॉल सुटलं आणि त्यामुळे माझ्या लक्षात आलं की आत्ता काही महिन्यांपूर्वीपर्यंत मी का अतिशय स्किनी झोनमध्ये होते. तर ते मला फार आवडायचं नाही. फुंकर मारल्यावर उडून जाईल वगैरे हा झोन मला अजिबात आवडत नाही. मला असं वाटतं की स्ट्रॉंग असलं पाहिजे. मग मध्ये मी एका मित्राबरोबर ट्रेन करत होते, तर मला असं झालं की पुशअप्स करता आले पाहिजेत यार, पुलअप्स करता आले पाहिजेत. काय त्यात ते आपलंच वजन आहे, असंही नाही की काही वेगळं आहे, पण हे करताच आलं पाहिजे. हेडस्टँड, हँडस्टँड करताच आला पाहिजे, कारण एवढं आपल्याला शरीर दिलं आहे आणि त्याला इतक्या पॉसिबिलिटीज आणि केपेबिलिटीज आहेत. तर वन शुड बी एबल टू डू दॅट. पण मग तू हे जेव्हा सुरू केलंस तेव्हा तुला जरा थोडं डिफिकल्ट गेलं का? आणि बिंग फूडी कठीण गेलं? कठीण जातं, मोह होतात. ॲक्च्युली ना, मी कधीही डाएट चालू केलं की मला पहिल्या आठवड्यात वडापावचं स्वप्न पडायला लागतं. म्हणजे हे नवीन आहे काहीतरी. आय स्वेअर, म्हणजे आय एम नॉट इवन जोकिंग. आणि असं नाही होत की मला वडापाव दिसला की मी लगेच जाऊन तिथे 4 खातेच. पण आता डाएट आहे ना की लगेच मला लिटरली वडापावचं स्वप्न पडतं, बिर्याणीचं स्वप्न पडतं. मग अचानक मला KFC खाल्लं पाहिजे असं वाटतं, म्हणजे एरवी आयुष्यात मी नाही खात, पण आता डाएट आहे म्हणून. तर असं माझं खूप होतं. मग मध्ये माझा चीट डे होता, तेव्हा मी माझ्या आईला सांगितलं की रसगुल्ले बनव. तर मी सकाळी उठून पहिले रसगुल्ले खाल्ले 4. मग मी व्यायामाला गेले. तसं आधी एका मी फिल्मसाठी, CRD नावाच्या फिल्मसाठी ट्रेन करत होते. तर तेव्हा दिवाळी होती, तर मी सकाळी 6:30ला उठून संपूर्ण फराळ करायचे आणि मग त्यानंतर 2 तास व्यायाम करायचे. कॉम्पन्सेट. त्यामुळे कठीण जातं, देर इज नो डाऊट अबाउट दॅट. पण जर तू डाएटवर नसतीस कधी, तर मग मृण्मयी किती फूडी आहे? तिला किती खायला आवडतं आणि ती किती खाऊ शकते दिवसभरात? मी खूप खाऊ शकते. म्हणजे लोकांना माझ्या खाण्याच्या ॲपटाईटचं कौतुक वाटतं. माझे काही मित्र आहेत
जे स्वतः असे 6.5 फूट आणि असे बिल्ट असलेले लोक आहेत. आणि असा हे असतो ना पूर्ण असा एक ब्रेकफास्ट असतो बघ, ज्याच्यात अंडी, सॉसेजेस, बेकन, भाज्या, काय स्टर फ्राईड व्हेजिटेबल्स, ज्यूस, कॉफी, हे सगळं असतं. तर तेही ते संपू नाही शकत. मी खूप हळू खाते पण मी सगळं संपवते. ती राजभोगची थाळी मी अख्खी खाऊ शकते, मटण थाळी मी संपूर्ण खाते, चिकन थाळी संपूर्ण खाते. त्यामुळे मी व्यवस्थित खाते. अजिबातच असे छोटे छोटे चिमणीसारखे मील्स वगैरे हा माझा झोनच नाहीये. म्हणजे ते 2-2 तासांनी खाणं वगैरे त्याची पद्धत असते कलाकारांमध्ये. डाएट आहे, 2-2 तासांनी खावं किंवा 3 वेळा पाळून खावं, असं कधी तुझं झालंय? हा, म्हणजे ते करावं लागतं. असं नुसतंच अनंत काळ खाता नाही येऊ शकत. लॉकडाऊन मध्ये त्याचे काही प्रत्यय आले मला. माझ्या आईने एकदा असंच लॉकडाऊन मध्ये खूप दूध उरलं म्हणून 80 रसगुल्ले केले होते. आणि तू किती खाल्ली? त्यातले 76 रसगुल्ले मी खाल्ले. 4 रसगुल्ले एक माझ्या आजीने खाल्ला, एक माझ्या वडिलांनी खाल्ला आणि 2 मला का त्यांनी 2 दिवसात एक रसगुल्ला खाल्ला. 76 रसगुल्ले मी खाल्ले. मृण्मयी, हे किती दिवसामध्ये खाल्लेस तू 76? लॉकडाऊन 1.5 आठवडा. तेव्हा माझं एक रुटीन होतं. काय होतं ते? तेव्हा ना मी आणि माझे वडील एक ऑनलाईन शो करत होतो, अल्पविराम नावाचा. तर तो शो झाला की मी हळूच जायचं, शांतपणे फ्रीज पर्यंत चालत जायचं, 2 रसगुल्ले घ्यायचे, परत जाऊन शो झाला ना, दमले आता, इतका दमछाक झालाय बोलून बोलून, म्हणून 2 रसगुल्ले खायचे. मग झोपायच्या आधी 2 रसगुल्ले खायचे. सकाळी मी सायकलिंगला जायचे तर सायकलिंगला जायच्या आधी 2 रसगुल्ले खायचे. असे रपरप संपले. फायनली मी अनाऊन्स केले की आता शेवटचे 10 राहिलेत, आता शेवटचे 6 राहिलेत, म्हणून मी ते उडवले. पण तुझं कॉमेडीचं टायमिंग इतकं भन्नाट आहे, आवडतं प्रेक्षकांना ते बघायला. थँक्यू. तू केलेलं काम प्रेक्षक एवढं एन्जॉय करतात. म्हणून मला जाणून घ्यायचंय, तू लहान असताना कशी होतीस? इतकीच फुडी होतीस, शांत होतीस का चबी होतीस? कशी होतीस लहान असताना? थांब, फुडी, शांत की चबी? हा, कशी होतीस? म्हणजे या का सगळ्याचं मिक्सचर होतीस? फुडी मी कायमच होते. म्हणजे लहानपणापासून? हो हो हो. म्हणजे माझी आई सुद्धा कौतुकाने सगळ्यांना सांगते की मी सगळ्या भाज्या खाते, सगळ्या आमट्या खाते, सगळ्या कोशिंबिरी खाते. पोळी आता बंद केली आहे कारण नाही, भात मी व्यवस्थित, आत्ता नाही, ह्या क्षणी नाही खाते, पण भात खाते, भाकरी खाते. माझे प्रॉब्लेम्स खूप कमी आहेत की हिला हेच आवडत नाही. काही लोकांना पोह्यात दाणे आवडत नाहीत, काही लोकांना मटार आवडत नाहीत, असं माझं काहीच नाही आहे. आणि ते मला वाटतंय माझ्या आईने मला लहानपणापासूनच सगळ्याच भाज्या खाऊ घातल्यामुळे, आणि मला त्याची मजा खरंच घ्यायला आवडते. म्हणजे आता आपण हा इंटरव्ह्यू करतोय म्हणून, नाही तर मी खूप शांतपणे जेवते. मला खायला जास्त आवडतं. बनवता विथ क्लॅरिटी. व्हेरी ऑनेस्ट, मॅगी सोडून मॅगी फारच, मॅगी हे कुठेतरी -4 डिग्रीज मध्ये वगैरे खाण्याचा आयटम आहे असं माझं म्हणणं आहे. ते त्याचं परफेक्ट सेटिंग आहे. असं उगाच पुणे मुंबईत बसून मॅगी खाणं मला जरा पॉइंटलेस वाटतं. मला ज्या गोष्टी आवडतात त्या मला बनवता येतात. त्यामुळे सॅलड्स मला चांगले बनवता येतात. मी खूप एन्जॉय करते ते बनवताना. मला खूप वेळ लागतो, त्यामुळे जर मी कुणाला इन्व्हाइट केलं असेल तर ते कंटाळून त्यांची भूकही मरू शकते. हेही झालंय इन द पास्ट. त्यामुळे मी प्रेमाने बनवते, तब्येतीत बनवते, पण खूप वेळ लागतो. स्वतःसाठी कधी कधी लोकांना बोलवते, पण त्यांना माहीत असतं. म्हणजे काही माझे मित्र आहेत, त्यांना मी जेवायला बोलवलंय तेव्हा ते घरी थोडं खाऊन आले, कारण ते म्हणले की हा तू लंचला बोलवलंयस पण खरं तर हे 4 वाजता होणार आहे, स्नॅक टाइमला मिळेल ना. त्यामुळे ते जेवून येतात आणि मग खातात परत. पण मग तेव्हा मी भाकरी वगैरे, एवढी भाकरी बनवता येते मला खूप छान, एवढी. तुमच्या घरामध्ये बेस्ट कुक कोण आहे? माझी आई. काय सगळ्यात जास्त आवडतं आईने बनवलेलं? मला सगळं आवडतं ती बनवते ते. मी जेव्हा घरी राहत नसते तेव्हा मला सगळ्यात जास्त क्रेविंग सोप्या सोप्या गोष्टींचं होतं. आईच्या हातची आमटी, आईच्या हातची कोशिंबीर. माझी आजी पण उत्तम स्वयंपाक करते, पण तिला मी फार करू देत नाही, कारण आमचं असं म्हणणं की तिने चिल करावं. गिरिजा उत्तम बिर्याणी बनवते. आता एवढे भारी कुक्स असताना मला स्वयंपाक करायची वेळच येत नाही. कोणीतरी खाल्लं पाहिजे ना, सगळेच आपले बनवत आहे, त्यामुळे होणार काय त्याचं.
ते वर्तुळ कसं पूर्ण होणार म्हणून चांगला एक्सक्यूज दिलेस तू. मी रिसिव्हिंग एंडला आहे. येऊ द्या, मी सांगते काय कमी आहे काय जास्त आहे. मी आणि माझा भाऊ पण त्यामुळे मला या साध्या साध्या गोष्टी पण आवडतात. आणि माझे खूप चांगलं मेयो पण बनवते. त्यामुळे कधीच आम्ही विकत घेतलेलं मेयो खात नाही. असे खूप स्पॉइल्ट होत आम्ही त्या बाबतीत. ती खूप सुंदर नल्ली निहारी बनवते. आणि ते मला अलाउड आहे आता डाएटमध्ये. त्यामुळे मी कधी कधी मला पहिलवान म्हणतात सध्या घरात. कारण 5 अंड्यांची भुर्जी, अर्धा किलो चिकन, अर्धा किलो मटण वगैरे मी एका बैठकीत उडवते. आणि माझे वडील असे असतात की काय करतेस तू. मग मला कधी कधी असंही वाटतं की मी करिअर चेंज करून आता वेट लिफ्टिंग करायला लागलं तर. विचारात आहेस का तू त्या? हू नोस. मी एन्जॉय तर खूप करते. हा म्हणजे छान आहे ना हे. डंबेल्सला वेट लावून ते तुम्ही उचलू शकता, हे खूप भारी आहे. खूप स्ट्रॉंग आणि पंप्ड वाटतं त्यानंतर. आय स्वेअर. तू वेट ट्रेनिंग केलं? हो. मी पहिल्यांदा करते म्हणून मला त्याचं खूप पण तू नवल वाटत होतं. मध्ये नाही गेलीस? मी टाइमपास केलाय जिम मध्ये जाऊन. फोटो वगैरे काढलेत, सेल्फी वगैरे? छे फोटो नाही. मी आणि माझी एक मैत्रीण आम्ही दोघी बास्केटबॉल खेळायचो. त्यामुळे आम्ही एका खूप वेगळ्या लेवलच्या फिटनेसला असायचो. म्हणून जिमला गेल्यावर आम्ही टाइमपास करायचो. कूलरमधनं पाणीच भरा, मग ट्रेडमिलवरती उलट चाला वगैरे हे केलंय आम्ही. किंवा लोक काय फील घेत असतात जिम मध्ये हे बघत बसणे, तेच केलंय. आणि हो, आता पहिल्यांदा मी करते आणि आय एम रिअली एन्जॉयिंग इट. मला एसीत पण व्यायाम करायला आवडत नाही, म्हणूनही माझे रेझर्वेशन्स होते अबाउट जिम. पण नाही, आय थिंक दिस इज अ व्हेरी इंटरेस्टिंग थिंग टू डू. आणि आय थिंक ऑल्सो ॲज वी आर ग्रोईंग अप इट इज व्हेरी इम्पॉर्टंट दॅट यू हॅव स्ट्रेंथ. त्यामुळे आय थिंक इट्स ॲट अ व्हेरी गुड पॉईंट मी आत्ता वेट ट्रेनिंग सुरू केलं आहे. पण सगळ्यात जास्त आवडती डिश कुठली तुझी? एक ऑल टाईम फेवरेट असते ना आपली, जी आपण कधीही खाऊ शकतो, मध्यरात्री 3, 3:30, 2:30 वाजता कधीही खाऊ शकतो. एक असं सांगणं खरंच अवघड आहे. खूप सांग. वडापाव आहे, पाणीपुरी आहे, मटन बिर्याणी आहे, मटन थाळी आहे. मी चिवची चौकाच्या वेळी व्हेज झाले होते. ओके, कारण एकदम माझ्या रोल मध्ये शिरले होते. व्हीगन झाले होते. ते 3 महिने शूट गुगलवर शूट झाल्यानंतर मला ऑलरेडी ह्या विचारानेच स्वप्न पडायला लागली होती. शूट संपणार आहे, चिकन येत आहे, मटण येत आहे, असं माझ्या स्वप्नात येऊ लागलं होतं. पण एक गोष्ट मला खूप जाणवली इज दॅट दही, ताक, तूप हे खूप ग्रेट आहे आणि ते मला नाही सोडता येणार आहे. आणि म्हणजे माझ्यावर काही लोक चिडली होती कारण त्यांना असं वाटलं होतं माझं कॅरेक्टर बघून की मी खरंच व्हीगन आहे. पण सॉरी, मी नाही आहे व्हीगन. मला ताक खूप आवडतं, दही खूप आवडतं. सॉरी, मी काय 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 आवडतं. आणि मटण तिथे संपलं. एक मटण थाळीचं नवीन रेस्टॉरंट आलंय असं मला कळलं पुण्यात. आणि मला असं झालं की आता जावंच लागेल. आपल्याला माहीतच असलं पाहिजे की हे बेस्ट आहे की नाही आहे. आणि माझे काही मित्र आहेत, म्हणजे एक माझा मित्र आहे साकेत म्हणून कानेटकर, जो म्युझिक डिरेक्टर पण आहे. तर आमची मैत्रीचा एक बेसिस हा आहे की आम्ही एकत्र जाऊन मटण खातो वेगवेगळ्या ठिकाणी. आणि मग तिथे बसून ते जज करायचं की हे चांगलं आहे का जगदंबाचं मटण चांगलं आहे. पण जगदंबाच्या मटणनी ऍसिडिटी होत नाही. आपण कितीही खाऊ शकतो. मग रेसिपीचं मटण सगळं तुपात बनवलेलं असतं. मग काळा रस्सा की लाल रस्सा की काळा मसाला की कांदा लसूण मसाला, तुम्ही सगळं आम्ही तेच बोलत असतो. त्यामुळे मटण थाळी असं हेही म्हणता येईल, नल्ली निहारी. मग गोडमध्ये रसगुल्ले मला खूप आवडतात. मला कळलं. लेमन टार्ट्स मला खूप, आणि माझे हे खूप छान लेमन टार्ट्स करते. मला खूप दिवस अजून गोड तर नाही खायचंय. हे सगळं तुझं ट्रेनर बघू शकतो नंतर. बघू दे त्याला कळू दे की किती मी हृदयावर आणि पोटावर दगड ठेवून डाएट फॉलो करते. हाफ फ्राईड एग्स ह्याच्यावर मी जगू शकते. कॉफी आणि अंडी यावर मी जगू शकते. नुकताच हा एक तुझा फोटो पाहिला मी इंस्टाग्रामवर. मी आता जरा थांबवते स्वतःला अंड्यांविषयी बोलण्यापासून. कारण माझ्या एक 6 का 8 पोस्ट आहेत टोटल ज्या अंड्याविषयी आहेत. पण हाफ फ्राईड एग्स त्याच्यावर काही नाही, मीठ मिरपूड नसलं तरी चालेल. आणि एक चमचा द्या मला.
फ्राय आपलं रनी योक असलेली अंडी ही चमच्यानीच खावीत, कारण काट्याने खाल्लं तर योक वाया जातं. बरोबर, ते येत नाही. माझं हृदय तुटतं ते पाहून. परवा माझा भाचा अंड्याचं सॅलड खात होता, मी खात होते म्हणून, तर तो ते असं अंड चिवडत बसला आणि त्याने त्या योकची अशी पावडर केली होती. मला ते बघवलं नाही. एका पॉईंटला मी त्याला म्हणा, कबीर झालंय का तुझं खाऊन? तर तो म्हणा हे काहीतरी. मी ते उत्तराची वाटही नाही पाहिली, मी ते घेतलं, माझ्या प्लेटमध्ये सगळं सारून घेतलं आणि मी खाऊन टाकलं. तर तो म्हणला, आत्तू, तुम्ही म्हणलं हे तू असं खेळ करू अंड्याची खेळ करू नकोस, असं करून मी जेन्युइनली चिडले त्याच्यावर. तुझा एवढा जीव आहे अंड्यांवर. खूप जास्त आहे ना, म्हणून मला ऍक्च्युअल लव्ह इंटरेस्टसाठी वेळच नाहीये. अंड्यातच इन्व्हॉल्वमेंट इतकी आहे की देवा. सॅड बट ट्रू. सॉरी, तू काहीतरी विचारत होतीस. चांगलं आहे. फेवरेट खायला त्याचं ठिकाण कोणतं आहे? तू सतत जाते. रुपालीच्या समोर तुझं घर आहे ते तर मला कळलं, पण त्याशिवाय आता पुण्याविषयी सांगते. आधी पुण्यात मला रुपाली वैशाली तर आहेच, म्हणजे काहीच नाही झालं तर तिथे मी चालत जाऊ शकते. त्यानंतर सानेडेरीच्या शेजारी एक पाणीपुरीचं स्टॉल आहे. काकांचं मला आता नाव नाही आठवते. काका माझे एकदम जिगरी दोस्त आहेत. पाणीपुरीवाले का? तर तिथे खूप भारी पाणीपुरी मिळते. त्यानंतर ल प्लसीर नावाचा आमचा एक मित्र आहे, सिद्धार्थ महाडिक म्हणून, त्याचं कॅफे आहे प्रभात रोडला. ते खूप कमाल आहे. तिथे एक ट्रफल स्क्रॅम्बल्ड एग्स मिळतात, एग्स पुन्हा म्हणजे अमेझिंग आहेत. मग एक टुनाचा पास्ता मिळतो विच इज असा. तिकडचा सावरडो ब्रेड खूप चांगला आहे. मग त्यानंतर अजून काय काय बरं मला आवडतं. ब्लू नाईलची बिर्याणी खूप आवडते. गुडलकचा सकाळी सकाळी जाऊन मटण खिमा इज जस्ट लव. आणि तो दुपारी संध्याकाळी नाही खायचा, फ्रेश. तो सकाळी असा असतो. आणि बनमस्का, चहा, मटण खिमा, त्याच्यावर एक अंड टाकलंय, अगेन अंड, पुन्हा ब्रेड. तुम्ही असा अंड फोडून त्यात मटण खिमा मिक्स करून असा घास खावा, असं गुडलकचं आहे. मला आता कळलंय ही खूप बोलू शकते खाण्यावर. हो, खूप बोलू शकते. हो. आणि मला सुशी पण प्रचंड प्रचंड आवडतं. बट तुला ते चॉपस्टिकने खाता येतं? हो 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 हो. आणि मला जॅपनीजमध्ये सुशी पण लिहिता येतं. मी आता जॅपनीज शिकायला लागले. मी पहिला प्रश्न माझ्या टीचरला विचारला, सु आणि शी कसं लिहायचं, ते लिहिते. त्यामुळे मला ते लिहिता येतं. एनिवे खाता पण येतं आणि मला खूप आवडतं. पुण्यात एक TN नावाचं कॅफे आहे, त्यांच्याकडचं सुशी चांगलं आहे. बाकी मुंबईत तर खूप भारी जागा आहेत. मुंबईमध्ये कोणकोणत्या जागा एक्सप्लोअर केल्या आहेत तू? फक्त सुशीसाठी नाही, सगळेच. मुंबईत एक माझी फेज येऊन गेली लांब लचक, जिथे मी आपलं काय आहे ते करीम्सची नल्ली निहारी आणि तो असा एक पातळ मैद्याचा फ्राय केलेला पराठा, हे मी खूप खाल्लं मधल्या काळात. त्यामुळे ती नल्ली निहारी खूप भारी आहे. माझ्या आईची जास्त चांगली आहे, पण ही सुद्धा खूप चांगली आहे. मग ते एक मला प्रचंड आवडायचं. आणि ते सिनफुल म्हणजे नेक्स्ट लेवल सिनफुल. तळलेला मैदा आणि मटण म्हणजे व्हेरी रॉंग, पण तरी ते मी कृत्य केलंय अनेक वेळा. त्यानंतर नोमाडा नावाचं एक वर्सोव्यात छोटं कॅफे आहे, जे मला प्रचंड आवडतं. मग मला ब्लू टोकाई ही जागा खूप आवडते. मी मुंबईत आली आहे, शिट, मला अजून प्यायची आहे. मला ब्लू टोकाईची कॉफी खूप आवडते. मग त्यांचे काय काय खूप सिम्पल गोष्टी आहेत. ॲव्होकाडो ऑन टोस्ट, ते खूप ॲव्होकाडो पण मला खूप आवडतं. इट इज ब्युटिफुल. त्याला काहीच करावं लागत नाही, फक्त ते काढायचं आणि खाऊन टाकायचं. मी आता मध्ये कोडाईकनालला गेले होते, तिथे इतकं ॲव्होकाडो बनतं आणि सुंदर आणि स्वस्त, म्हणजे रक्त विकून विकत घ्यावं लागेल असं नाहीये. आपल्याकडे खूप महाग, आपल्याकडे खूप महाग आहे, पण कोडाईकनालमध्ये खूप सुंदर ॲव्होकाडोज मिळतात. ते खूप आवडतं. काय मी किती भरकटतीये. मी घेऊन आले 1 किलोभर ॲव्होकाडोज तिकडनं. हो. आणि मी ड्राईव्ह करत गेले होते, त्यामुळे 3 दिवस मी त्यांना असं जपत जपत परत आले. ओ गॉड. पण ब्युटिफुल ॲव्होकाडोज. आणि मग मुंबईत अजून काय आवडतं मला? रस्त्यावरचं खायला आवडतं मुंबईमध्ये, चायनीज वगैरे. हो हो हो. चायनीज तर रस्त्यावरच खावं असं आता मला, इंडियन चायनीज.
मस्त ते त्याच्यात ती काय ते अमेरिकन चॉप्स. पण दिल्लीत रोड साईड चायनीज खूप जास्त भारी मिळतं. कलकत्त्यात रोड साईड चायनीज, ओ गॉड. आम्ही एक फिल्म शूट करायला कलकत्त्याला होतो 20 दिवस. मी जे खाल्लंय ना, आय कांट टेल यू. वेगळ्या प्रकारची पाणीपुरी, वेगळ्या प्रकारची भेळ, पुचका आणि झालमुडी म्हणतात. ओ इट इज ब्युटिफुल. आणि मस्टर्ड ऑइल इज अमेझिंग. मस्टर्ड ऑइल मध्ये सगळं बनवतात ते. मासे पण, मटण पण, पाणीपुरीत पण असतं, झालमुडीत पण असतं, आणि हिरवी मिरची वापरतात. विच इज अगेन, मी खूप भरकटते. पण ठीक आहे, आपण पण खाण्या जर तू अभिनेत्री नसतीस तुला फूड ब्लॉगर वगैरे व्हायला आवडलं असतं का? नाही. मी गणिताची टीचर असते, मी जर अभिनेत्री नसते तर. का? तेवढं एकच मला मनापासून वाटलंय. आणि त्या व्यतिरिक्त क्लिअरली ऍक्टिंग जास्त वाटलंय. गणिताची टीचर का? मला गणित खूप आवडतं आणि मला शिकवायलाही खूप आवडतं. ओके. अनेक व्हिडिओज, माझे फिल्टर कॉपीचे व्हिडिओज आहेत ना, त्यातले खूप टीचरचे व्हिडिओज आहेत. तर मला टीचरचा व्हिडिओ आला ना की माझा मोहच आवरत नाही. मी एक नाटक केलं, त्याचे 1000 प्रयोग केले, त्यातही मी गणिताची प्रोफेसर असते. मी एक फिल्म केली आहे अख्खी 20 म्हणजे 20, त्यातही मी टीचर आहे. तर टीचरचा रोल आला की मला स्वतः खरं तर चला आपण, मला खूप आवडतं. असं लोकांना धडे द्यायला आवडतं असं नाही, पण आय थिंक इट्स अ ब्युटिफुल प्रोसेस शिकवणं. तू साईड बाय साईड फूड ब्लॉगिंग वगैरे पण केलं असतं ब्लॉग, है ना? नाही, मी फक्त खाते यार, खरंच. कारण मला ह्याचाही कधी कधी खूप त्रास होतो की काहीतरी खूप भारी समोर खायला आलं की आधी त्याचा फोटो काढायचा. काल माझ्या अतिशय जवळच्या मित्रांनी, माझा डाएट चालू आहे म्हणून 1 किलो चिकन करी केली होती, तर मी ते घेऊन बसले आणि मी हपापल्यासारखं खाल्लं. आणि मग मला असं आलं की सागरा यार फोटो काढायचा होता रे. म्हटलं जाऊ दे. पण मृण्मयी, आता डाएट चालू आहे म्हणून, पण जर तुला अशी सूट मिळाली की आता डाएट वगैरे काही नाही, तुला हवं ते खा, हवं तिकडे फिर, म्हणजे काहीही खाऊ शकतेस तू अबर सबर, तर सगळ्यात पहिले तू काय खाशील आणि तू कितपत खाशील दिवसभर? म्हणजे आता काही नाही, डाएट वेट तुझ्या आयुष्यात हद्दपार केलं. हे युजली माझं लाईफ तसंच असतं. मी खूप कमी वेळ डाएट हे तुझं हेच तसंच आहे, तुझं स्ट्रक्चरच तसं आहे बारीक. मी बास्केटबॉलचं पुण्य खूप दिवस आता ड्रॅग करतेय, म्हणून मी आता परत खूप दिवसांनी कारण डाएट करतेय. पण एरवी माझं आयुष्य बऱ्यापैकी सॉर्ट आहे. हा, मी खाते, सगळं खाते. पण आज आत्ता विचार करताना असं वाटतं की उकडीचे मोदक खावेत. त्याचे थोडे हे करून त्याच्यात अशी तुपाची धार सोडून उकडीचे मोदक खावेत आज. या कॅमेऱ्याच्या मागे असणार सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटत असेल. आजही बोलताना तोंडाला पाणी सुटतं आणि ते लोकांना कधी कधी खूप वियर्ड वाटतं. मी कधी कधी असं करत बोलते, कारण मला एक्सप्लेन करताना ते सगळं असं होत असतं. पण आज असं वाटतंय उकडीचे पाणीपुरी पण खाऊन जरा दिवस झालेत. सगळं लिही तू आणि आज इथून जाताना विचार कर काय काय खाऊयात. चीट डे कधी आहे? 17 एप्रिलला आहे आता. तू लिहून दिलेत कोणत्या दिवशी चीट डे? माझ्या लक्षात आहे ना, मनावर कोरलंय मी. आत्ता एक झाला चीट डे. कधी? 17ला. 17 मार्चला. म्हणजे महिन्यानी, एका महिन्यानंतर चीट डे. कदाचित माझ्या ट्रेनरला माझी कीव येईल आणि तो मला मध्ये एक अजून देईल. पण आता 17 मार्चला झाला, ज्या दिवशी मी. पण तू आजवर कधी एखादा असा पदार्थ सॅक्रिफाईस केलायस? म्हणजे नाहीच खाल्लायस तू, किंवा तुला सोडावा लागलाय फॉर सम रिझन? नो देर कॅन नेव्हर बी अ रिझन टू सॅक्रिफाईस फूड. इट मेक्स नो सेन्स. कधीच नाही. म्हणजे मी साखरच खात नाही बाबा, किंवा मी खाल्लीच नाही बाबा, मी गुळच खाते, असं काही नाही. साखर खाते किंवा शुगर. ते स्टिविया इज नॉनसेन्स. त्याची एक अशी कडू आफ्टर टेस्ट असते ज्याला काही अर्थच नसतो. म्हणजे तुम्ही कशासाठी गोड खाताय जर नंतर औषध घेतल्यासारखं वाटत असेल तर. पण मला विदाऊट शुगर गोष्टी पण खूप आवडतात. म्हणजे मी कॉफी ही विदाऊट शुगरच पिते, त्यामुळे आय हॅव नो प्रॉब्लेम्स अबाउट दॅट. मी चहा सुद्धा मला माझ्या पद्धतीत चहा मी खूप चांगला करते. म्हणजे असं मला वाटतं. काही लोकांना ते चिखलाचं पाणी वाटतं, काही लोकांना काही वेगळं वाटतं, पण मला माझा चहा खूप आवडतो. आणि त्याची एक प्रोसेस आहे. ओके, सकाळी उठल्यावर मला काही वेळ कुणाशी बोलायचं नसतं, तेव्हा मी चहा बनवते. त्यात जर मला कोणी म्हणलं माझा पण ऍड कर, तर मी म्हणते नाही, मी तुझ्यासाठी वेगळा टाकते, पण ही प्रोसेस जशी चालली आहे तशीच ती चालू राहणार. त्यामुळे मी पाणी टाकते, त्यात आलं असतं, मग आलं एका विशिष्ट लेवलपर्यंत बॉईल झालं पाहिजे,
त्यानंतर त्यात मी लेमन ग्रास टाकते, मग ते त्याचं बॉईल झालं पाहिजे, मग चहापत्ती, मग थोडंसं दूध. खूप दूध नको, खूप घट्ट नको, आणि विदाऊट शुगर हा चहा कमाल लागतो, पण ते चिखलाचं पाणी वॉज बेस्ट. असं काही लोक म्हणतात. सो मृण्मयी, तू एवढ्या वेगवेगळ्या ठिकाणी खायला जातेस, एक्सप्लोअर करतेस गोष्टी, पण खूपदा आपल्याला आपल्या बाजूवाल्या माणसाच्या टेबलावरचं जास्त आवडतं, कारण ते दिसायला छान असतं वगैरे. तर त्यावेळी तू काय करतेस अशा सिच्युएशनमध्ये? ते डायरेक्टली मागवतेस का जरा ऑकवर्ड फील करतेस? अजिबात ऑकवर्ड वाटत नाही मला त्याबद्दल. मी थेट बोट दाखवून ते काय खातायत, मला ते हवंय, आणि मग ते मला आणून देतात. त्याच्यात काय वाईट आहे? ते छान दिसतंय, त्यांनाही त्याचं भारी वाटतं की आपण मागवलं ते भारी आहे असं त्यांना वाटतं. त्यामुळे मी अतिशय ओपनली, फक्त पाणीपुरीच्या टपरीवर खूप प्रॉब्लेम होतो, कारण कधी कधी गर्दी असते, त्यामुळे आपल्याला थांबावं लागतं आणि समोर लोक खात असतात पाणीपुरी, आणि माझं असं होत असतं की ओके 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 चला चला, आता आपल्याला मिळणार आहे, यानंतर आपल्याला मिळणार आहे, असं माझं होतं. तिथे थोडीशी तारांबळ उडते. पण मी तर लोकांचे शेजारी वाढदिवस चालू आहेत म्हणून टाळ्या वाजवून केकही मिळवला आहे, त्यामुळे आय हॅव नो रिमोर्स, मला आनंदच आहे. मगाच्या लिस्टमध्ये चीज केक राहिला. मला चीज केक खूप आवडतो, पण बेक्ड, तो असा एक जेलेटिनचा येतो, तो खोटा चीज केक आहे. बेक केलेला क्रीम चीजचा असा. ओहो, तो एक फ्रेंड्सचा एपिसोड होता, ओ गुडनेस, रडले मी तो एपिसोड पाहताना. ओके, सो या नोटवर एक छोटासा आपण गेम खेळूया, स्वीट सॉल्टी अँड ऑल दॅट. काही प्रश्न विचारेन, क्विक उत्तर द्यायची. चहा की कॉफी? दोन्ही. वडापाव की मिसळपाव? वडापाव. डोसा की इडली? डोसा. ओके. स्ट्रीट फूड की फॅन्सी रेस्टॉरंट? दोन्ही दोन्ही. गुलाबजाम, जिलेबी की पुरणपोळी? पुरणपोळी. मिडनाईट क्रेविंग्स कसले असतात तुला? आता किती असतील ती आठवत हो ना. कसले कसले होतात? काय चूज करावं? मला ना कधी कधी ते सॉल्टेड कॅरमल आईस्क्रीमचं खूप आठवण येते रात्री. आता मला तोंडाला पाणी सुटलं. है ना, ब्युटिफुल. बरं, तुला सांगते, डिडियर अँड फ्रँक नावाचे चॉकलेट्स आहेत, ते प्लीज मागव. ते एकतर डाएट फ्रेंडली आहेत, त्याच्यात शुगर खूप कमी आहे, खूप कमी आहे, आणि ते आर ब्युटिफुल. त्याचं एक तर सध्या माझं मिडनाईट क्रेविंग्स ते पुरवत आहेत. पण खूप सुंदर चॉकलेट्स आहेत, आणि त्याच्यात एक ऑरेंज आहे, एक हेझलनट आहे, एक रोस्टेड आमंड्स आणि सॉल्ट आहेत. तू मंचिंगसाठी सतत काय खातेस? नट्स, सीड्स, पंकिन सीड्स, पिस्ते. जर एखादा पदार्थ तू नाही खाल्ला तरी तुला चालेल, तर तो कोणता असतो? पोळ्या. पदार्थ म्हणून धरतात का त्याला? किती बोर असतात पोळ्या. तिच्या चेहऱ्यावर काहीतरी वेगळेच एक्सप्रेशन्स येतात पोळ्या बोलल्यावर, है ना? खूप बोर असतात. जस्ट नॉट वर्थ द एफर्ट. मला वाटतं एक आपला घास तोडा रे, तो त्याच्यावर ठेवा रे, ते हे करा रे. भाकरीत कसं एक कुस्करण्याची मजा आहे, पापुत्रे असतात. पोळ्या फार बोर असतात, व्हेरी वन डायमेन्शनल. एक असं ठिकाण जिकडे तू कधीही खायला जाऊ शकतेस, रात्री 12 वाजता 1 वाजता कधीही जाऊ शकतेस, ते देणार असतील तर आज मला पाणीपुरी विषयी खूप वाटतंय, त्यामुळे पाणीपुरी मी किंवा लप्लसीर सुद्धा. किंवा ना, मी लंडनला एका दौऱ्यासाठी गेले होते, आणि आम्ही खूप हे अजिबात रॅपिड फायर नाही आहे, पण ठीक आहे, आम्ही खूप चाललो. आम्ही अख्खी थेम्स नदी अशी खालून एका टनलमधनं क्रॉस केली, आणि त्या बाजूला गेल्यावर लक्षात आलं की तिथे काहीच नव्हतं. एक छोटंसं फक्त दुकान होतं, जिथे अशा 4 वस्तू आणि 1 माणूस एवढंच होतं. तर मी त्यांना जाऊन म्हणलं, काय आहे, मला खूप भूक लागली आहे. तर त्याच्याकडे फक्त कॉफी आणि हॅम सँडविच होतं. पण ते जे हॅम सँडविच होतं ना, ते म्हणजे मी एक्सप्लेन नाही करू शकत, इतकं सुंदर होतं. आणि ना त्याच्यात काही सॉसेस होते, ना काही ड्रेसिंग होतं, ना सॉल्ट होतं, ना पेपर होतं. पण ते हॅमच इतकं चांगलं होतं, आणि ते चीजच इतकं चांगलं होतं, आणि तो ब्रेडच इतका चांगला होता. त्यांनी लिटरली 2 स्लाइस ब्रेड, एका बाजूला हॅम, एका बाजूला चीज बंद दिलं, आणि इट टेस्टेड माइंड ब्लोईंग. त्यामुळे हे जर ती व्यक्ती मला तिथे देऊ शकली कधीही, तर मी ते कायम खाऊ शकेन. वा. सो आपल्या गप्पा संपणार नाहीत खाण्याबद्दलच्या. तुझी आवड लक्षात घेता सो उरलेलं सुरलेलं सगळं सॅलेड आपण संपवूया. येस. आणि ते थांबूया. थँक्यू सो मच तू इकडे आलीस, आणि अशीच खात राहा, मस्त राहा. थँक्यू. ऑल द बेस्ट. थँक्यू. थँक्यू.